फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, मनीषा रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण अतिशय टेस्टी अशी कढी करणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे ताक, डाळीचं पीठ, मीठ, लसूण, हिंग, जिरं आणि थोडीशी हळद, त्याचबरोबर कोथिंबीर, मिरची। सर्वप्रथम मी गॅसवर पातेले ठेवलेले आणि त्यात तेल टाकलं। त्यानंतर ही लसणाची पेस्ट आपण टाकू। थोडंसं हिंग, जिरं, त्यानंतर मिरची, मिरची कलसली जाते तोपर्यंत आपण या ठिकाणी डाळीचं पीठ तयार करून घेऊ। हे ताक आहे, त्यात मी आता हळद टाकली, त्यात थोडंसं डाळीचं पीठ टाकायचं म्हणजे आपली कढी घट्ट होते। ते या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं। मिरची कलसलेली, त्यात आपण आता हे ताक टाकायचं। गरजेनुसार मीठ, कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली ती, त्यानंतर कढईला छानपैकी उकळी येऊ द्यायची। जर आपलं ताक जास्त आंबट असेल तर यात साखर किंवा गूळ घालायचा। अशा पद्धतीने आपली ही कढी आता तयार झालेली आहे, तिला उकळी येऊ द्यायची। बघा, कढईला उकळी येते, ती जास्त पण नाही उकळू द्यायची, नाहीतर ती फुटून जाते। थोडीशी उकळी आली तिला की लगेच बंद करायचं आहे। भाकरीबरोबर खायला ही कढी अतिशय चांगली लागत असते। झटपट असा होणारा हा पदार्थ आहे, एक वेळा अवश्य करून बघा। आता छान असे वाफा निघायला लागलेत, आता मी गॅस बंद करते। अशा पद्धतीने आपली कढी ही तयार झालेली आहे। थँक्यू फ्रेंड्स।